आज मी तुम्हाला एक थाळी करून दाखवणार आहे। तर या थाळीमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक छानशी खिचडी, छानशी भाजी, त्याबरोबर कोशिंबीर, भजी, पुरी आणि श्रीखंड सुद्धा आहे। तर आपण थाळी करायला सुरुवात करूया। सगळ्यात आधी आपण ड्रायफ्रूट कॅरमेल श्रीखंड बनवूया। त्यासाठी इथे मी 1 कप एवढा चक्का घेतलेला आहे। इथे पाऊण कप एवढी पिठी साखर आपण घालून घेऊया। आता आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। इथे आपला चक्का आणि पिठी साखर छान मिक्स झालेली आहे। आता आपण कॅरमेल तयार करायला घेऊया। पाव कप एवढी साखर घेतलेली आहे, ती पॅनमध्ये घालून घेऊया। आता गॅस ऑन करायचं आहे। तुम्ही पाहू शकता आपली साखर मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे आणि त्याचा रंगसुद्धा हळूहळू चेंज होतो आहे। आपली साखर पूर्ण मेल्ट झालेली आहे। आता आपण ह्याच्यात ड्रायफ्रूट्स घालूया। पाव कप एवढी मी घेतलेली आहे, मिक्स करून घेऊया। इथे मी बटर पेपरला तुपाने ग्रीस करून घेतलेला आहे। गॅस बंद करूया। त्याच्यात आता आपण हे आपलं कॅरमेल टाकणार आहोत। तर हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे। हे कॅरमेल आपण बटर पेपरवरून काढून घेतले, त्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत। आता आपण ते चॉपिंग बोर्डवर घेऊन थोडेसे कुटून घेऊया। अशा प्रकारे आपलं ड्रायफ्रूट कॅरमेल तयार आहे। आता आपण ते श्रीखंडात घालून घेऊया, मिक्स करूया। हे आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त प्रमाणात कॅरमेल घालू शकतो। इथे मी पाव टीस्पून वेलची पावडर घातलेली आहे, मिक्स करून घेऊया। ह्याच्यात आपण थोडंसं दूध आणि केशर मी मिक्स करून ठेवलं होतं, ते अगदी थोडंसं घालून घेऊया। आपण ह्याच्यात कॅरमेल घातलेलं आहे आणि ते सुद्धा गोड आहे। तर आपल्या आवडीप्रमाणे आपण पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकतो। आपलं ड्रायफ्रूट कॅरमेल श्रीखंड तयार आहे। ते आपण आता फ्रीजमध्ये ठेवूया। साधारण 1 तासाने ते छान सेट होईल। आणि आता आपण करूया पुढची रेसिपी, नारळाच्या दुधातली वालाची खिचडी। आज आपण खिचडी कुकरमध्ये करणार आहोत। त्यासाठी इथे आधी मी 2 टेबलस्पून एवढं तेल घेते। इथे पाव टीस्पून मेथीचे दाणे घेतलेले आहेत। 1 टीस्पून एवढं जिरं घालून घेऊया। पाव टीस्पून हिंग घालायचं आहे। 1 वाटी कांदा घालायचा आहे, मिक्स करूया। लगेचच आपल्याला 1 बाउल एवढे वाल घालायचे आहेत। त्यानंतर 1 बाउल एवढा बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो धुवून घेतलेला आहे। अर्धा टीस्पून एवढी हळद घालूया। 2 टीस्पून आपण मिरची पावडर घालून घेऊया। चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे। आणि इथे गुळाचे 2 खडे घेतलेले आहेत। वाल हे थोडेसे कडवट असतात, म्हणून त्याच्यात आपल्याला गूळ हा घालावाच लागतो। आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करायचं आहे। 1 वाटी नारळाचं दूध सुद्धा घेतलेलं आहे, हे आता घालून घेऊया। 1 बाउल एवढं पाणी घ्यायचं आहे। आता हे छान आपल्याला आधी मिक्स करायचं आहे। आता ह्यात मस्त पाव कप कोथिंबीर आपण घालून घेऊया। सगळ्यात शेवटी मस्त 2 मोठे चमचे तूप घालायचे आपल्याला। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि कुकरला 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत। आपली वालाची खिचडी जोपर्यंत शिजतीये तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया। हा कुकर मी शिफ्ट करून घेते। इथे 4 कांदे घेतलेले आहेत, अगदी बारीक चिरून। अर्धा टीस्पून हळद घालणार आहोत। इथे हा घरगुती मसाला आहे, हा 1 टेबलस्पून एवढा घेतलेला आहे, तो घालून घेऊया। इथे रंग येण्यासाठी मी काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, ती 1 टीस्पून घालून घेऊया। 1 टीस्पून गोडा मसाला, मोठा गुळाचा खडा घेतलेला आहे। आणि आता चवीप्रमाणे मीठ घालूया। इथे अर्धा कप कोथिंबीर घेतलेली आहे। 1 टेबलस्पून एवढं तेल घालायचं आहे। आता हे सगळं आपण छान हाताने मिक्स करून घ्यायचं आहे। हा जो गूळ आपण घातलेला आहे, हा गूळसुद्धा ह्यात छान मिक्स करून घ्यायचं आहे। कांद्यात सगळे मसाले छान मिक्स झालेले आहेत। गॅस ऑन करूया। 3 टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया। आता आपण पाव टीस्पून एवढे मेथीचे दाणे घालून घेऊया। 1 टीस्पून एवढं जिरं घालून घेऊया। पाव टीस्पून एवढं हिंग घालायचं आहे। आता हा जो आपण कांदा मसाला लावून तयार केलेला आहे, तो घालून घेऊया, मिक्स करूया। इथे आता आपण बटाटे घालायचे आहेत। मी इथे 2 बटाटे घेतले होते,
त्याचे असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत. सालंसुद्धा मी ठेवलेली आहेत. आता हे बटाटे घालून घेऊया. 1-2-3 चमचे एवढंच पाणी घालून आपल्याला घ्यायचं आहे. आता आपण झाकण देऊन बटाटे अर्धे शिजेपर्यंत हे गॅसवर ठेवणार आहोत. आपले बटाटे जोपर्यंत शिजत आहेत आपण भजीची तयारी करून घेऊया. आपण आज बटाट्याची भजी करणार आहोत, पण अगदी वेगळ्या पद्धतीची. मी 2 मोठे बटाटे असे जाडसर किसून घेतलेले आहेत. बटाटे किसल्यानंतर आपण ते पाण्यात ठेवले होते आणि नंतर सगळं पाणी आपण काढून घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून एवढी मिरची पावडर घेतलेली आहे. 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर, अर्धा टीस्पून हळद घेऊया. आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं हाताने व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. मीठ घातल्यामुळे ह्या मिश्रणाला पाणी सुटणार आहे. तर सगळं मिक्स करून आपण 3-4 मिनटं हे बाजूला ठेवूया. इथे आपण बघू शकता बटाटा आपला शिजलेला आहे. हे आपण 7-8 मिनटं हे शिजवून घेतलेलं आहे. इथे तुम्ही वांगी हा मसाला भरून सुद्धा घालू शकता किंवा असे 2 तुकडे करून सुद्धा घालू शकता. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि झाकण लावून पुन्हा वांगी शिजेपर्यंत आपण हे ठेवायचे. हा पॅन मी शिफ्ट करून घेते. ह्या बटाट्याला पाणी सुटलेलं आहे. आता ह्याच्यात आपण बेसन घालून घेणार आहोत. आपण 1.5 कप एवढा बेसन घालून घेतलेला आहे. हे छान मिक्स करून घ्यायचे आणि आता आपण फोडणी तयार करायला घेऊया. 1 टेबलस्पून एवढं तेल घेऊया. त्याच्यामध्ये पाव चमचा एवढा ओवा घालायचा आहे. अर्धा टीस्पून जिरं, 2 चिमटी हिंग घालून घेऊया. आपण गॅस बंद करूया आणि ही फोडणी गरम असतानाच आपण ह्या आपल्या बॅटरवर घालून घ्यायची आहे. ह्याच्यामुळे आपली भजी कुरकुरीत होणार आहेत. सगळं एकदा मिक्स करूया आणि आपलं भजीचं बॅटर रेडी आहे. आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण भजी घालून घेऊया. छान खरपूस आपल्याला ही भजी तळून घ्यायची. आपली भजी मस्त अशी छान खरपूस तळून झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया. आपली ही वांगा बटाट्याची भाजी एकदम मस्त झालेली आहे, शिजलेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि त्याच्यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आपली थाळी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आता आपण करूया बुंदी रायता. इथे मी 400 ग्रॅम दही घेतलेलं आहे. ते चांगलं फेटून घेतलेलं आहे. आता ह्यात आपण 2 टेबलस्पून एवढी पिठी साखर घालणार आहोत. हे एकदा मिक्स करून घेऊया. आता पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा चाट मसाला, चिली फ्लेक्स पाव चमचा घालूया. इथे 2 टेबलस्पून एवढी कोथिंबीर घेतलेली आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. हे सगळं एकदा छान मिक्स करून घेऊया आणि ह्यात आपण 1 कप एवढी खारी बुंदी घालायची आहे. तुम्ही भिजवून सुद्धा ही बुंदी घालू शकता. आपली दही बुंदी तयार आहे. मी पुऱ्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर पुरीची रेसिपी हवी असेल तर आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, आपण थाळी सजवायला घेऊया. तर अशा प्रकारे आपली आजची झटपट आणि सोपी अशी थाळी बनून तयार आहे. तुम्ही करून बघायची आहे, कधी करू शकता, सणासुदीला करा, सहजही करा आणि कशी झाली आहे ते आम्हाला कळवायला विसरू नका. अशाच तुम्हाला आणखी काही थाळ्या पाहायच्या असतील तरीसुद्धा आम्हाला कळवा. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.